कंपनीवरती कोणाचं वचक नाही का, कोणाचं ऐकत नाही का, नेमकं मुजोरीपणा का? मला असं वाटतं की जेव्हा एक काळ असा होता या बीड जिल्ह्याला 992 कोटी पीक विमा आला होता, त्याबद्दल प्रधानमंत्र्यांनी कौतुक केलं आणि बीड जिल्ह्याचा विमा पॅटर्न हा सगळेजण राबवत आहेत. आपल्या कलेक्टरचं कौतुक म्हणून त्यांना PMO मध्ये घेण्यात आलं. एवढं चांगलं काम त्यांनी केलं. काय दृष्ट लागली आहे? कारण कोणाची मानसिकताच नाही आहे. पालकमंत्री आत्ता आपल्याकडे आलेत, मी त्यांनाही आता उद्या सांगणार आहे की पालकमंत्री म्हणून तुम्ही ह्याच्यात लक्ष घाला, यांना फैलावर घ्या, या अधिकाऱ्यांना, या संबंधित विमा कंपन्यांना. जेव्हा शेतकऱ्यांच्या पिकाचं नुकसान बघायचं होतं तेव्हा तर येत नाही आहेत आणि आता ते म्हणजे लोकांना सहकार्य करत नाही अशी परिस्थिती आहे. आणि जेव्हा त्यामुळे शेतकऱ्यांच्या बाजूनी अधिकाऱ्यांना तात्काळ आदेश देऊन, कडक शब्दामध्ये आदेश देऊन हे विषय मार्गी लागले पाहिजे. विमा कंपन्या कशा काम करत नाहीत, सरकारच्या आदेशासमोर त्यांना करावंच लागेल. दिवाळीच्या अगोदर